रूमची लांबी रोंदी मोजतेस की काय तू? काय काय नाही ग, जरा शांतपणे बस. आता यावेळी कशाला वॉक घेतेस? अरे बाबा, ह्या तुमच्या घरात माझा जीव नुसता टांगणीला लागून गेलाय बघ. का आता काय झालं? आता तो पोलीस कशाला आला होता ह्या घरात? अगं तो इन्स्पेक्टर होता. इन्स्पेक्टर होता पण पोलीस खात्यातलाच होता ना, मग तो कशाला आला होता आपल्या घरात? अरे बाबा, सभ्य माणसाच्या घरात पोलिसाचे पाय लागू नयेत कधी. कोणाचे पाय लागू नये म्हणते हे? काय नाही का, तो इन्स्पेक्टर आला होता ना म्हणून घाबरले जरा. तू कशाला घाबरतेस? अगं पोलिसांना चोराने घाबरायचं, आपण कशाला घाबरायचं? अगं पण तो कशाला आला होता आपल्या घरात, असं झालंय तरी काय? अगं त्या भावना प्रधानचा ऍक्सिडेंट झाला ना, त्या संदर्भात बोलायचं होतं त्यांना. अगं बाई, अगं केदारावनी ऍक्सिडेंट केला की काय? काहीतरीच काय ग बोलतेस, हे तिला चांगलं ओळखत होते ना म्हणून. चांगले ओळखत होते नाही, आलं ध्यानात. काय आलं ध्यानात? आजी काय ध्यानात आलं? बाकी काही असू देत पण माझ्या पप्पांना काही म्हटलेलं मला नाही आवडलं. हे बघ, तू जरा गप्प बस, तुला ह्यातलं काहीही माहिती नाहीये. मला जे काही बोलायचं होतं ना ते तिला बरोबर कळलं, पण फारसं आवडलं नाही. आणि तुला एक सांगून ठेवते, यांच्याबद्दल कुणीही काही बोललेलं मला आवडणार नाही. That's like my mother. कोणी केदारराव किती त्रास देत होते तुला, त्याबद्दल तुम्ही कुणीही काहीही बोलायचं नाही. यांनी आजपर्यंत कोणाचंही काही कमी केलेलं नाही, अगदी मनोज पासून नीना पर्यंत प्रेम आदर देणं घेणं सगळं व्यवस्थित चाललंय ना. पण तू माझी काही शत्रू आहेस? तुला झालेलं दुःख मला पावेल का? तुम्ही एकदा केलं ना कन्यादान, मग जे झालं जे होईल ते माझं नशीब. काय ग आजी, बघ अशाने मामा रडायला लागली. अरे ती माझीच मुलगी आहे, तिला मी चांगली ओळखते. आता रडलीये ना, आता बघ कशी भडाभडा बोलेल सारं. मामा, हे मामा, तुला काय बोलायचंय का? काय बोलू रे, सगळं व्यवस्थित चाललंय असं वाटतानाच एक नवीन धक्का. ते पोलिसांनी उगीच चौकशी केली असेल का रे? अगं तेच तर म्हणते मी. आजी आजी प्लीज प्लीज जरा शांत. हा मामा बोल. इन्स्पेक्टरला सांगत होते मला शरीफत नकोच होतं मुळी. आपल्याला नाही का माहिती संधी गेली म्हणून किती तडफडले. हे बघ मामा, नाव लिसन, बाहेरच्यांशी वागताना पप्पांना थोडस राजकारण खेळावं लागतं. बाहेरच्यांशी ना, पण हे तर घरातही राजकारण करतात माझ्याशी. अरे त्या भावना प्रधानला गाडी घ्यायला पैसे दिले हे का नाही सांगितलं त्यांनी आपल्याला? मामा, आता तुला अपमानित झाल्यासारखं वाटतंय, तू रडतेस म्हणून जरा गोंधळलीस, पण मी माझ्या पप्पांना चांगलं ओळखतो. त्यांनी आतापर्यंत जे काही केलं ना ते छाती ठोकपणे केलं, पण खून, माझे पप्पा खून नक्की नाही करणार. देव करो आणि असंच असू.